कवितेचं शीर्षक आहे देह. स्त्री वेदनेचा एक हुंकार या कवितेतून मी मांडतोय. देह सजवायचा आणि गोंदायचा चौकात भर इमारतीत. देह सजवायचा आणि गोंदायचा चौकात भर इमारतीत, आणि ओल्या दुःखात उभं आयुष्य पेटवायचं. आणि ओल्या दुःखात उभं आयुष्य पेटवायचं. देहावर एकदा चांदण्या फुलल्या, देहावर एकदा चांदण्या फुलल्या, फक्त एकदाच. म्हणूनच वाटतं दुःख तरी कुठं गाळावं देहावर. म्हणूनच वाटतं दुःख तरी कुठं गाळावं देहावर. देह उसना घ्यावा असं एकदा उगीच वाटलं. देह उसना घ्यावा असं एकदा उगीच वाटलं. पुन्हा वाटलं कोणती झालर लावावी देहाला. पुन्हा वाटलं कोणती झालर लावावी देहाला. उगीच निखळून पडायचे देह तारे उसने देहाचे. उगीच निखळून पडायचे देह तारे उसने देहाचे. जाऊ द्या आपलेच बरे, जाऊ द्या आपलेच बरे. कमीत कमी तारे तरी मोजता येतात झालरीच्या आत आपल्याच. वाटलेच आपल्याला काहीतरी केव्हा तरी, वाटलेच आपल्याला काहीतरी केव्हा तरी, तरच देह सजवावा, देह फुलवावा, देह हसवावा, देह रुसवावा, देह देव करावा. वाटलेच आपल्याला काहीतरी केव्हा तरी, तरच देह सजवावा, देह फुलवावा, देह हसवावा, देह रुसवावा, देह देव करावा. कधी कधी देहावर फुलं सजवावीत, कधी कधी देहावर फुलं सजवावीत, आणि एकीकडे फक्त गुलमोहर न्याहाळावा, आणि एकीकडे फक्त गुलमोहर न्याहाळावा. एवढं करूनही, एवढं करूनही पापणीत जर पाऊस कोसळलाच, एवढं करूनही पापणीत जर पाऊस कोसळलाच, तर देह भिजवावा, तर देह भिजवावा, आणि तटस्थपणे देह फुल पाऊस पापण्यात सोडून द्यावे होडी म्हणून. आणि तटस्थपणे देह फुल पाऊस पापण्यात सोडून द्यावे होडी म्हणून. त्याच वेळी देहावर काटे आलेली दिसतील, त्याच वेळी देहावर काटे आलेली दिसतील, आणि याच काट्यावर देह निजवावा, आणि याच काट्यावर देह निजवावा. धन्यवाद.